तर नमस्कार मित्रांनो, आणि आज मी बनवणार आहे वांग्याचं भरीत माझ्या पद्धतीने। तुम्ही बघू शकता मी इथे काय काय घेतलेलं आहे। एक मीडियम साईजची वांगी घेतलेत, हे गावठी वांगी आहेत, आणि हे मीडियम साईजचे 2 कांदे आहेत, शेंगदाणे घेतलेत, ताजी कोथिंबीर आहे, 2 टोमॅटोज आहेत आणि लसणाच्या पाकळ्या। कांदा छान लालपैकी आपण परतवून घेऊयात। आपण कांदा भाजून घेतलेला आहे, आता आपण मीठ घालणार आहोत। आता आपण टोमॅटो टाकूया। छानपैकी परतवून घेऊयात आपण मिश्रण। त्यानंतर टाकणार आहे हा कूट। आता आपण टाकणार आहोत एव्हरेस्टचा गरम मसाला टाकते मी। एक चमच लाल तिखट टाकणार आहोत, मी थोडं जास्त टाकते। हळद टाकणार आहोत,
मिश्रण आपण छानपैकी हलवून आणि भाजून सुद्धा घेऊया. थोडंसं पाणी सोडून आपण मसाला. आता हे मिश्रण जे आपण बनवून घेतलंय हे आता ह्याच्यामध्ये आपण भरून घेऊया. तर अशा प्रकारे वांगी मी भरून घेतलेत. आता आपण हे त्याच्यामध्ये टाकून शिजवून घेऊया. आता ही वांगी आपण त्या मसाल्यामध्ये शिजवून घेऊया. सोडूया एक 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 एक. आता आपण झाकण मारून घेऊयात आणि 15 मिनिटं शिजून घेऊयात वाफेवरती. मी झाकणावर सुद्धा पाणी टाकणार आहे जेणेकरून आपलं मिश्रण जे आहे ते खाली करपू नये म्हणून. शिजली आहे छानपैकी. आपण गार्निश करून घेऊया. आजची तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर नक्की तुमच्या घरी ट्राय करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. लाईक करा आणि बाय बाय.